दिंडोरी तालुक्यामध्ये 2 दिवस झालेल्या पावसाने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे। दिंडोरी तालुक्यामध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून पावसाने दडी मारली होती, त्यामुळे वरी, नागली, भात आणि भुईमूग तसेच उडीद आणि मूग पिकांचे दुबार पेरणीचे संकट हे राज्याच्या समोर असल्यामुळे काल सायंकाळी आणि 12 जुलैच्या मध्यरात्रीपासून जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे। दिवसापासून शेतकरी पावसाची वाट बघत होते, तर काल रात्री बऱ्यापैकी पाऊस झाला। तर शेतकरी पाऊस झाल्यानंतर पूर्ण शेतकरी कामाला लागलेले आहे। आता जे पाण्याची गरज होती शेतकऱ्यांना ती पूर्णपणे म्हणजे झालेली आहे कालच्या पावसाने, आणि शेतकरी कामाला लागला आहे आणि शेती पण चांगल्या पद्धतीने होईल असं वाटतं।